रास्ता शॉर्टकट मान मरेगा असला तो प्रोसीजर सांगतो काय मग यश मजा काय तू किती पडे तुझे चालली ना काय केलं काय दडवे काढू तेच ना ते हनीमून आम्ही व्यवस्था कोण जातो रे आणि आम्हाला किती तुझी सुनालो हा सांग एक मिनिट सांग करायचे काय करायचे आता बस सांग करा बाबा हे होतो किती बाबा आहे होतो होय ते पण असं कसं हेडो काय काय डॉक्टरचे मुलगे तिकडे ग्राउंडचे सॉरी She's a lady from Goa